Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 3.2 the welcome lessons English workshop. मी आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यात नाही. आज आपण हा वर्कशॉप सोडवतोय. First question, I'll list the characters in this play. Write how each is related to Chaturbhuj. आपल्याला कॅरेक्टर्स प्ले मधले सांगायचे आहेत आणि या चतुर्भुजला कसे रिलेट करतात तेही सांगायचे. सो कॅरेक्टर्स नील रतन रिलेशन आहे विलेजर, जमीनदार विलेजर. सत्तू फॅमिली मेंबर आहे, मेड वर्कर आहे, मदर फॅमिली मेंबर, लिटिल बॉय हा फॅमिली मेंबर आहे, आंट फॅमिली मेंबर आहे, लिटिल गर्ल फॅमिली मेंबर आहे, हरी फॅमिली मेंबर आहे आणि सदुचरण हा विलेजर आहे, परण हा सुद्धा विलेजरच आहे. सेकंड क्वेश्चन आहे फाइंड अँड लिस्ट द इनकम्प्लीट सेंटेन्सेस ऑफ चतुर्भुज directly after MA exam where over I dash dash. This year the exam was very dash dash. Brought it the subject I had offered dash dash. And that's right, there were so many examination dash dash. चतुर्भुजनं अपूर्ण वाक्य जे बोलले ते आपण इथे लिहिली आहे. पुढचा प्रश्न आहे फ्रॉम ग्रुप्स डिस्कस अँड राईट व्हॉट चतुर्भुज वुड लाईक टू हिअर फ्रॉम द फॉलोइंग पीपल. चतुर्भुजला काय ऐकायला आवडेल याच्याबद्दल चर्चा करा. Chaturbhuj, I have passed my MA examination. Neil Ratan म्हणेल congratulations. Uncle Sattu, very good. Aunt, well done. Paran, you are the best. Zamindar, pat on the back. Mother, you are the best. And Sadhucharan, good job. Question 5 आहे from pairs. Each person in the pair write down a simple story, news item, report, etc. Then one of the partners tries to tell it that the other person shows through gesture that he is not interested by yawning, looking away, frowning, doing something, etc. आता how to be good listener, how not to be good listener. गुड लिस्नर काय काय करेल बघा. बी क्वाइट, तो शांत बसेल. फोकस, लक्ष एक सलग देईल. पे अटेन्शन, त्याचं लक्ष असणारे. आस्क पेशंट क्वेश्चन्स, नेवर रेझ्यूम एनिथिंग, रीड बिटवीन द लाईन्स. आणि हाऊ नॉट टू बी गुड लिस्नर. बी नॉयझी, गोंधळ करणारा. इंटरप्टिंग पीपल म्हणजे सतत व्यत्यय आणणारा. डिबेटिंग, वाद घालणारा. जजिंग, पुढच्याला आधी जज करणारा. ट्राईंग टू मल्टीटास्क, खूप एका वेळी 2-4 कामं करणारा. आणि इम्पल्सिव्ह म्हणजे एकदम उतावळा. सो अशा प्रकारे इथे आपण हाऊ टू बी गुड लिस्नर, हाऊ नॉट टू बी गुड लिस्नर लिहिलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन 6. आपण बघतोय प्ले द गेम ऑफ राईट क्वेश्चन अँड रॉंग आन्सर. ओके, आता इथे आपण बघतोय वेअर डू यू लिव्ह. तर बी म्हणतोय 1 कप ऑफ टी. ए कॅन यू सिंग. बी म्हणतोय वॉन्ट टू डान्स. ए डू यू हॅव पेन. बी आय हॅव बुक. आणि ए आर यू हंग्री. बी म्हणतोय येस. आउट. द ॲक्च्युअल गेम हा तुम्ही एक्सरसाइजमध्ये पण बघितला असेल वर्कशॉपमध्ये, की याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही उत्तर योग्य नाही द्यायचं, चुकीचं उत्तर द्यायचं. आणि चुकीचं उत्तर दिलं तर तुम्ही बरोबर आहे, तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्ही चुकणार आहात. तर अशा प्रकारे आपण इथे वर्कशॉप कंप्लीट केलेला आहे. वर्कशॉप आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.